हॅलो नमस्कार अँड वेलकम बॅक टू द चॅनल। तर आज आपण बनवणार आहोत चमचमीत झणझणीत छोले भटुरे आणि खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे। कारण कसं आहे की आपण खूप बिझी असतो आणि अशा पदार्थांना खूप जास्त वेळ लागतो, पण कमी वेळ घेता आपण हा पदार्थ आपण घरी बनवू शकतो, फॅमिलीला सुद्धा खाऊ घालू शकतो आणि स्वतःसुद्धा याचा आस्वाद घेऊ शकतो। तर मग चला आपण एकदम सोप्या पद्धतीने छोले भटुरेला सुरुवात करूया। एक मोठी वाटी मी हा मैदा घेतलेला आहे। आता 2 चमचे यात मी रवा टाकून घेणार आहे। रव्याने भटुरे खूप क्रिस्पी होतात। आणि 1 चमचा इथं मी पिठी साखर घेतली आहे। अर्धा चमचा यात मीठ टाकायचं आहे। 1/4 यात आपण बेकिंग सोडा टाकून घ्यायचा आहे। 1/4 यात आपण ही दही टाकून घेणार आहोत आणि 2 चमचे आपण यात तेल टाकून घ्यायचं आहे। आणि आता हे सर्व जिन्नस एकत्र करून घ्यायचं आहे। आता सर्व असं मिक्स करून झाल्यानंतर आता आपण ह्या पिठाचा एक छान असं कणिक करून गोळा करून घ्यायचा आहे। तर चला मग आपण थोडं यात पाणी घालत गोळा करून घ्यायचा आहे। आणि हा कणकेचा गोळा आपल्याला खूप पण पातळ किंवा खूप पण घट्ट करायचा नाही आहे। आता यावर आपण तेल असं स्प्रेड करून घ्यायचं आहे, जेणेकरून हा व्यवस्थित मऊसर राहील आणि वरचा भाग कडक होणार नाही। आणि यावर थोडं काहीतरी झाकून आपण याला रेस्टसाठी बाजूला ठेवून देणार आहोत। आता छोलेंसाठी लागणाऱ्या मसाल्याची तयारी करूयात। इथं मी 2 मीडियम साईजचे कांदे आणि खोबरं भाजून घेतलेलं आहे आणि एक मोठा आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे। कांदा आणि खोबरं व्यवस्थित भाजून गार करून घेतलेलं आहे। आता हे मिक्सी जारमध्ये टाकून घ्यायचं आहे। त्याच्यानंतर आपण इथं खडे मसाले वापरणार आहोत। दालचिनी, थोडं मिरी आणि थोडं लवंग घेतलेलं आहे। आणि मी इथं आलं लसणाची पेस्ट वापरली आहे। तुम्ही नुसतंच आलं लसूणसुद्धा यात घालू शकता, तर माझ्याकडे पेस्ट अवेलेबल होती। 1 छोटा चम्मच आपण इथं जिरं टाकून घेणार आहोत आणि 1 चमचा इथं आपण धना पावडर टाकणार आहोत। तुमच्याकडे धने असतील तर धनेही टाकले तरी चालतील। आणि इथं आपण थोडंसं पाणी टाकून हे दळून घेणार आहोत आणि जसं पाणी लागेल तसं नंतर आपण दळायचं आहे। एवढं लक्षात असू दे की थोडी अशी फाईन पेस्ट झाली पाहिजे। आता इथं आपण बघू शकतो हे अशा टेक्स्चरने दळायचं आहे। दळून झाल्यावर आपण आता हे एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे। आता गॅसवर एक कढई ठेवून छान तापवून घेतली आहे आणि त्यात मी 2 ते 3 चमचे तेल टाकलेलं आहे। आणि या तेलामध्ये आपण 2 ते 3 तेजपत्ते टाकायचं आहे आणि थोडासा हिंग घालायचा आहे। आणि त्याच्यानंतर आपण जो दळलेला मसाला आहे तो यात टाकून घ्यायचा आहे। आता हा मसाला तेलात टाकल्यानंतर छान असं चाळून घ्यायचा आहे आणि सतत चाळायचा आहे। आणि आपल्याला खूप पण याला चाळायचं नाही आहे, म्हणजे की ऑलरेडी आपण भाजून घेतलेला मसाला आहे आणि आपण फक्त यात टोमॅटो टाकल्यामुळे आपण थोडा वेळ याला असं चाळत राहायचं आहे। छान असं फ्राय करून घ्यायचं आहे। आणि फ्राय झाल्यानंतर आपण यात थोडे मसाले टाकणार आहोत। तर ½ टीस्पून मी याच्यात हळद टाकली आहे। 2 चमचे मी इथं गरम मसाला टाकत आहे। आता मी इथं छोलेचा मसाला वापरणार आहे। तुम्ही कोणत्याही ब्रँडचा वापरू शकतात। तो सुद्धा आपण छोलेचा मसाला 2 ते 3 चमचे टाकणार आहोत। आता इथं आपले सर्व मसाले टाकून झाले आहेत। आता हे सुद्धा छान असं एकत्र करून थोडंसं हे सुद्धा फ्राय करून घ्यायचं आहे। इथं आता सर्व मसाले एकत्र झाल्यानंतर आपण इथं पुन्हा थोडंसं ह्यात पाणी टाकून पुन्हा सर्व मिक्स करून फ्राय करायचं आहे। आणि यात आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे। आता मीठ घातल्यानंतर सुद्धा आपण याला छान असं फ्राय करायचं आहे। आता तुम्ही बघू शकता यातील तेल सेपरेट व्हायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे इथं आपला मसाला खूप छान पद्धतीने फ्राय झालेला आहे। आणि अशा प्रकारे मी रात्री भिजवलेले हे छोले सकाळी 3 शिट्ट्या घेऊन शिजवून घेतलेले होते। आणि शिजवताना यात मी मीठ आणि हळद आणि थोडंसं हिंग घातलेलं। अशा प्रकारे छोले आपण शिजवून घ्यायचे आहेत।
आता इथं आपले छोले व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्सअप झालेले आहे आणि त्याच्यानंतर आपण याचे पाणी टाकणार आहोत. ते गरम पाणी वापरायचं आहे जेणेकरून आपल्या या छोलेला छान अशी तरंग येणार आहे आणि पाणी आपण आपल्या रिक्वायरमेंटनुसार वापरायचं. तरी मी इथं 2 ग्लास अंदाजे पाणी टाकलेलं आहे, कारण छोले भटुरेचा जो छोलेचा रस्सा राहतो तो थोडासा पातळच असतो आणि तसंच खूप छान लागतं ते. म्हणून अशा प्रकारे आपण याला थोडा वेळ अजून शिजवून घ्यायचं आहे. आता हे लो फ्लेमवर थोडं उकळून द्यायचं आहे. आता आपण बघूया जे भटुरेचं आपण कणिक केलेलं ते कसं झालेलं आहे. आता हे भटुरेचं कणिक तुम्ही बघू शकता खूप छान आणि असं मस्त फ्लेक्झिबल झालेलं आहे. आता आपण भटुरे करायला सुरुवात करूया. आता सुरुवातीला आपण काय करायचं, याला थोडा वेळ 2 ते 3 मिनिटं पुन्हा असं छान हे कणिक मळून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्णपणे हे सॉफ्ट होईल. आता एका साईडला आपले छोलेसुद्धा व्यवस्थित शिजून झालेले आहेत आणि हे सर्व ऑलरेडी शिजवलेलं होतं म्हणून छोले करायला खूप इझी केला. तुम्ही बघू शकतात की किती छान अशी तरंग या छोलेला आलेली आहे. तर आपल्याला बस एवढंच याला उकळून द्यायचं आहे, नंतर गॅस ऑफ करून द्यायचा आहे. आता मी सर्व भटुरेचं लाटून घेतलेले आणि अशा टेक्स्चरला लाटलेले आणि एवढ्या साईजचे सर्व लाटून घेतले होते आणि इथं कढईमध्ये तेल छान असं गरम करून घेतलेलं आहे आणि असं एक एक करून आपण भटुरे तळून घ्यायचं आहे, कारण ह्या कढईमध्ये एकच भटुरा मावू शकतो म्हणून मी एक एकच सेपरेटली तळून घेतलेलं आहे. सर्व भटुरे आधी लाटून साईडला ठेवायचं, नंतर तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आणि मीडियम ते लो फ्लेम असं करत सर्व भटुरे व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचे आहेत. आता तुम्ही बघू शकता इथं आपले छान असे फुगलेले मस्त भटुरे बनवून तयार आहेत. मी सर्व भटुरे इथे तळून घेतलेले आहेत. तर चला मग तुम्हाला मी छोलेचा फायनल लुक दाखवते. आता तुम्ही बघू शकता छोलेला किती छान अशी तर्री सुटलेली आहेत, जसं की कट असतो ना आमटीचा, तसंच सेम झालेलं आहे आणि आता बघूनच इतकं तोंडाला पाणी सुटतंय. खायला सुद्धा खूप छान टेस्टी होतात आणि इझी टू कुक आहेत आणि जर हा तुम्ही ब्रेकफास्टला बनवलात तर इतकं पोट भरतं की जेवणाची सुद्धा गरज येत नाही. तर तुम्ही कधी बनवतायत मला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि बनवल्यावर ते कसे झाले हे सुद्धा मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तर आपण आता छोले भटुरेचा फायनल लुक बघूया. तर लेट्स सी. तर मग आता आपली छोले भटुरे डिश ही रेडी टू सर्व आहे. तर तुम्ही बघू शकतात किती छान अशी तरंग या छोलेला सुटलेला आहे आणि त्यानंतर भटुरे जे की खूप छान फुलले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं हे अगदी फ्री आहे. धन्यवाद.